सरकारी सेवा अनेक जण करतात आणि निवृत्तही होतात, पण स्मरणात राहणारे मोजकेच असतात। असंच आपल्या कार्यानं वेगळी छाप टाकणारे अधिकारी म्हणजे देवगड तहसीलदार रमेश पवार। महसूल प्रशासनात तब्बल 36 वर्ष प्रामाणिकपणे, निष्ठेनं आणि लोकाभिमुख सेवा बजावत देवगडचे तहसीलदार रमेश पवार हे 31 मे 2026 रोजी शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत। आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी केवळ अधिकारी म्हणून काम न करता जनतेच्या समस्या समजून घेणारा, तातडीनं निर्णय घेणारा आणि प्रशासनाला मानवी चेहरा देणारा संवेदनशील प्रशासक म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली। प्रशासकीय अधिकारी अनेक असतात, मात्र प्रत्येक अधिकाऱ्यामध्ये लोकांसाठी झटण्याची जिद्द, कामावरील निष्ठा आणि जनतेच्या प्रश्नांबाबतची आत्मीयता असतंच असे नाही। एखादा अधिकारी आपल्या पदाचा उपयोग केवळ शासकीय कामकाजापुरता मर्यादित न ठेवता लोकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यावर तत्परतेनं उपाययोजना करतो, तेव्हाच तो खऱ्या अर्थानं लोकाभिमुख प्रशासक ठरतो। रमेश पवार यांनी आपल्या कार्यातून ही ओळख सिद्ध करून दाखवली। 25 मे 1968 रोजी त्यांचा जन्म खानदेशातील नंदुरबार जिल्ह्यात श्रीरामपूर तलावपाडा या एका छोट्या खेड्यातील हा भाग तसा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आदिवासी आणि दुष्काळी प्रदेशच। घरची 18 विश्व दारिद्र्याची परिस्थिती असतानाही घरगुती कौटुंबिक जमिनीच्या वादातून मामाच्या गावी राहण्याची वेळ आलेल्या पवार कुटुंबातील रमेश पवार हे एक वेगळंच रसायन होतं। जन्मानंतर 5व्या दिवशी केवळ इंटर पास झालेल्या मामानं पाळण्यामध्ये पाटी पेन्सिल ठेवून बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे त्यावेळी ओळखलं होतं। वडील पहिल्या इयत्तेत तर आई अशिक्षित अशा कुटुंबात जन्माला आलेल्या रमेश पवार यांनी स्वतःचं अस्तित्व घडवण्यासाठी सुरू केलेली धडपड आणि त्यांची वाटचाल ही नव्या पिढीला थक्क करणारी आणि आदर्श डोळ्यासमोर ठेवणारी आहे। पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर कोकण विभागीय मंडळाच्या परीक्षेला बसण्याचा निर्णय पवार यांनी घेतला होता। ही परीक्षा पास झाल्यानंतर नियुक्तीपत्र मिळवण्यासाठी पवार यांचा खानदेशातून कोकणकडचा प्रवास सुरू झाला। रमेश पवार यांनी 12 जानेवारी 1990 रोजी महसूल विभागात तलाठी पदावरून आपल्या शासकीय सेवेला प्रारंभ केला। देवगड तालुक्यातील हडपीड, मुणगे, हिंदळे, हुंबरड यांसारख्या विविध गावांमध्ये तलाठी म्हणून त्यांनी सेवा बजावत जनतेशी थेट संवाद साधला। नमस्कार, माझं नाव यशवंत तुकाराम मुरकर, टोपण नाव मला प्रकाश म्हणून ओळखतात। पवार साहेबांच्या संदर्भात सांगायचं म्हणजे की ते तलाठी म्हणून इथे पहिले मुनग्याला आले आणि ते आमचा जो सुरुवातीचा काळ असा जो परिचय झालो तर एकदम जवळून त्यांना आम्ही जे बघितले तर साधं सांगायचं म्हणजे ज्यावेळी आपण एखाद्याचं काम त्यांच्याकडे घेऊन जायचो त्यावेळी ते एकदम साध्या भाषेत अगदी कुठचा अधिकार आहे असा ते कधी आमच्याशी वागले नाही, तर सर्वसामान्य माणसासारखे ते बोलून आम्हाला ज्या कामाचे जी काय माहिती असेल कागदोपत्री दप्तरी ती त्याची पुरेपूर माहिती द्यायचे, मदत करायचे आणि ते हसत हसत सहजपणे ते काम करून सांगायचे ते कामाची पद्धत काय, कुठच्या डिपार्टमेंटला जाऊ पाया, तर अशी ते माहिती द्यायचे कामाची आणि ते काम करून आम्ही त्यांच्याकडून घ्यायचं अशा पद्धतीत। हो, बऱ्यापैकी ज्यावेळी आम्हाला वैयक्तिक ज्यावेळी काही अडचणी असले तर त्यावेळी आम्ही त्यांना फोन करायचा, सर असं असं आम्हाला एक प्रॉब्लेम आहे, त्याचा काय आहे त्याच्यावरती पर्याय, मग त्यावेळी ते मार्ग सांगायचे, हे असं केलं पाहिजे, त्या कामाची तरतूद अशा पद्धती कागदोपत्री केलं तर हे काम तुमचं होऊन जाईल अशी ते माहिती द्यायचे। आता जर म्हणायचं तर तहसीलदार म्हणून साहेब त्यांच्या समोर आम्ही कधी गेलो तर आम्हाला असा मोठा असा काही फरक नाही वाटायचा, हे साहेब आहे त्यांच्या समोर कसं बोलायचं किंवा काय, तर सर्वसामान्य माणसासारखे ते आपल्या खुर्चीवर बसून सहजपणे कोणी मीच असं नाही आणि कोणी जरी गेला तर त्यांच्याशी बोलताना हसत हसत बोलायचे आणि एकदम खालच्या आवाजात, कधी अधिकारी म्हणून त्यांचा आवाज कधी वाढलेला असा आम्हाला काही दिसला नाही असे त्यांचा। मी सर्वसामान्य मी शेतकरी कुटुंबातला माणूस आणि आरजी पवार ह्या साहेबांशी माझी जवळचे संबंध असल्यामुळे मी वारंवार माझ्या मित्राचं किंवा कोणचं असं काम असलं तर मी तिथे जाऊन त्यांचा सल्ला घ्यायचा किंवा कामानिमित्त ते काम घेऊन गेलं तर ते साहेब त्या शेतकऱ्याचा जो कोण आम्ही माणूस नेऊ त्याचं ते काम करायचे, पण कधी त्यांची अपेक्षा काही नव्हती। ते जे काय आहे माझं काम खुर्चीवर बसून आहे आलेल्या पक्षकाराचं काम करणे हेच माझं काम असं ते सहज हसत बोलायचे। आता साहेब
रिटायर होत आहेत आरजी पवार यांना माझा पुढील त्यांच्या लाईफसाठी खूप शुभेच्छा. त्यांना आयुष्य त्यांना लाभो हीच पुढाकडे प्रार्थना करतोय. नाहीसे मी मुनग्याला गेली 50 वर्ष वैद्यकीय सेवा देतो. मी प्रॉपर मुनगे इंदळे त्या पंचक्रोशीमध्ये 50 वर्ष सेवा देतो. माननीय देवगड तहसीलदार श्री रमेश पवार साहेब त्यांचा गेली 30-35 वर्ष माझा परिचय आहे. ते प्रथम जेव्हा आमच्या गावामध्ये तलाठी म्हणून आले तेव्हापासून मी त्यांचा ते आमचे फॅमिली फ्रेंड आहे आणि तेव्हापासून त्यांचा सहवास आहे. अतिशय म्हणजे कामाच्या बाबतीत मी त्यांना सुरुवातीपासून तलाठी म्हणून इथं त्यांनी 4-5 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर हिंदळ्याला केलं. त्याच्यानंतर ते तहसीलदार म्हणून कलमठ येथे होते. तलाठी म्हणून कलमठ येथे काम केलं. त्याच्यानंतर ते नायब तहसीलदार त्यांचा पूर्ण प्रवास सुरुवातीपासूनचा अगदी म्हणजे त्यांच्या कुटुंबापासून त्यांचे लहान लहान मुलं अजूनही म्हणजे माझ्या सोबत बसायचे. आम्ही त्यांच्यासोबत फिरायचे आणि त्यांच्या कामाचा जो त्यावेळेस पासून पद्धत होती ती पारदर्शी आणि खूप अभ्यासू माणूस होते आणि म्हणूनच ते आज तलाठी पासून तहसीलदार ह्या पदापर्यंत पोहोचले. आणि त्यांनी आतापर्यंत कधी कुठल्याही माणसाची अशी महसूल खात्याच्या बाबतीत लोकांचा अनुभव फार वाईट असतो, पण पवार साहेबांच्या बाबतीत मी जे बघितलं सुरुवातीपासून 30-35 वर्ष तर त्यांनी लोकांसाठी काम केलं आणि आज त्यांनी आपल्या या खात्याचं नाव उज्ज्वल केलं. स्वतःचा एक चांगला पायंडा त्या खात्यामध्ये घालून दिला. म्हणून असं मी त्यांच्याबद्दल केव्हा या म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तर आम्हाला कुठचीही अडचण आली आमच्या सहवासातील कितीही लोकांना काही अडचणी असल्या आणि त्यांच्यापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्यांनी नेहमी आम्हाला ते सहकार्य केलेलं आहे. आणि तसा काही फारसं म्हणजे कधीही कोणाला कधी बाबा महसूल खात्यांच्या बाबतीत प्रत्येक वेळी बघितलं तर लोकांबद्दल कधीच कोणाचा चांगला अनुभव नसतो, पण पवार साहेबांनी तसं आयुष्यात कधी केलेलं नाही. स्वतः श्याम कदम ग्रामपंचायत सदस्य मिडबाव, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीचा जिल्हाध्यक्ष लेबर प्रोटेक्शनमध्ये, त्याचवेळी ग्राहक मंच तालुक्याचा संघटक या नात्याने या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचवेळी देवगड तहसील कार्यालयाचं जे उपहारगृह आहे त्याचे संचालक या नात्याने मी या ठिकाणी कामकाज करतो आहे. आदरणीय आर.जी. पवारसाहेब असं एक व्यक्तिमत्व जे खानदेशच्या एका भागातून दुर्मिळ भागातून दुर्गम भागातून या ठिकाणी येऊन हा जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्याचा जो कायापालट केलेला आहे तो नाविन्यपूर्ण आहे, त्याला एक जोड नाही. आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून ज्यावेळी इथं आपत्कालीन व्यवस्था मग ते कोणतीही असू दे आपल्या सहकार्यांना घेऊन त्या ठिकाणी ते जाऊन पूर्ण मार्गस्थ करणं, अधिकारवाणीनं त्या समोरच्या व्यक्तींना न्याय देणं हे जिकरीचं काम आदरणीय पवारसाहेबांनी केलेलं आहे. त्यांची दुसरी जी टर्म आहे तहसीलदार पदाची तर ती एक वेगळीच ठसा उमटून जाणारी आहे तालुक्यासाठी. कारण माननीय तहसीलदार साहेबांनी आजच्या घडीला जे तहसीलदार कार्यालय जे आहे त्याच्यासमोर जे चांगल्या पद्धतीचं एक गार्डन, त्याचवेळी अल्पबचत भवन जे आहे जिथं भविष्यात प्रांत कार्यालय होणार आहे, त्याचवेळी जुनं तहसील कार्यालय जे आहे त्या तहसील कार्यालयाच्या समोरच्या बाजूला जो मैदान होतं जे मैदान वापरण्यायोग्य नव्हतं ते त्यामध्ये ध्वजवंदन किंवा बाकी सगळं तिथं व्हावं, शासकीय सगळे कार्यक्रम व्हावेत अशा पद्धतीचे कामकाज करण्याच्या दृष्टीनं तिथं जे काही डेव्हलप केलं ते बघण्यासारखं आहे. आणि एक प्रशासनावरची अशी एक पकड की गोरगरीब जनता ती तालुक्याच्या कुठल्या भागातून आली आहे त्याच्यापेक्षा ती पवारसाहेबांकडे गेल्यानंतर माझं काम हे होणारच, भले ते एका दिवस पाठीपुढे होईल पण ते काम नक्की होणार या भूमिकेतून येऊन आर.जी. पवारसाहेबांनी तलाठी पदापासून पुढे तहसीलदार पदापर्यंत जो कार्यकाळ आणि त्यातल्या त्यात देवगड तालुक्यामध्ये जो कार्यकाळ त्यांच्या आयुष्यामध्ये जो काय केलेला आहे आणि तो एवढा बघण्यासारखा आहे किंवा लोकांच्या नजरेत राहण्यासारखा आहे की त्याला तोड नाही. अशा एखाद्या कार्यकर्त्याच्या उद्या सेवानिवृत्तीनंतर जी फुकणी निर्माण होणार आहे ती तालुक्याला खरोखरच न भरून येणारी आहे. आदरणीय पवारसाहेबांना पुढील आयुष्यासाठी आम्ही नक्कीच शुभकामना देऊ, परंतु तालुक्यामध्ये जी एक पोकळी निर्माण होणार आहे त्यांच्यानंतरचे जे तहसीलदार जे येतील ते कसे येतील काय येतील त्याच्यापेक्षा ही व्यक्ती
जी लोकांच्या समरस झालेली होती, लोकांना आपलीशी वाटत होती, हवीशी वाटत होती, त्या व्यक्तीला मी एकदा सलाम करतो, त्यांच्या कारकिर्दीला सलाम करतो. ग्रामीण भागातील प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि प्रशासनातील कार्यपद्धती यांचा जवळून अभ्यास त्यांनी आज काळात केला. आर.जे. पवार निवृत्त होत आहेत त्याबद्दल प्रथमतः मी देवदत्त पुजारे मुनगे त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी. कारण आतापर्यंत त्यांनी जी सेवा दिलेली आहे तर अतिशय प्रामाणिकपणे मेहनतीने त्याने सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेतूनच त्यांचा उत्कर्ष घडत गेला आणि आज देवगड तालुक्याच्या उच्च पदावर ते विराजमान झालेत आणि तो आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच पदावर ते आज देवगड तालुक्यामध्येच निवृत्त होत आहेत, ही सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे. अर्थात निवृत्त होणं ही आनंदाची गोष्ट म्हणता येणार नाही, कारण त्यांच्याकडून आमच्या अजून अपेक्षा होत्या किंवा ते आज तिथे असले असते अजून तर अनेक कामं आमची झाली असती. कारण मुनगे गावाशी त्यांचे ऋणानुबंध एक वेगळ्या प्रकारचे आहेत. कारण बरीच वर्ष आली, मला वाटतं 35 एक वर्ष झाली असतील, आता नेमकं मला आठवत नाही, पण त्या काळात आर.जे. पवार हे एक तलाठी म्हणून आमच्या मुनगे गावच्या कार्यालयामध्ये हजर झाले. तलाठी म्हणून त्यांनी इथला कार्यभार स्वीकारला आणि तेव्हापासूनचे हे ऋणानुबंध आहेत, संबंध आहेत. आणि त्या काळात अशा मोठ्याशा सुविधा नव्हत्या आणि अशा काळात अशा वेळी सुद्धा ते मुनगे गावामध्ये स्थिरावले. आणि एक महत्वाची गोष्ट किंवा तो एक योगायोग असेल, त्यावेळी एक आमचं असं ज्याला आपण कोकणात मांगर म्हणतो, अशा प्रकारचं एक घर होतं आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो त्याच्या बाजूला. तर त्यावेळी अचानक पवार साहेब आले आणि त्यांना जागेची गरज होती, अर्थात कुटुंब होतं त्यांचं. आणि त्यावेळी माझे वडील होते, नाहीसे डॉक्टर होते. तर अशा गावातील काही ग्रामस्थांनी ती जागा सुचवली आणि तो विषय आमच्यापर्यंत आला आणि त्यानंतर ते त्या जागेमध्ये राहिले. अर्थात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या चांगल्या सुविधा नव्हत्या, तरी सुद्धा कुटुंबासमेत त्या ठिकाणी राहिले. मुनगे गावच्या तलाठी कार्यालयामध्ये कार्यरत होते, अनेक गोरगरिबांची कामं केलीत आणि अतिशय संयमी असा माणूस, कोणी गोरगरीब जाऊन देत, ज्याला महसूल मधले काही समजत असेल नसेल तरी सुद्धा त्याला समजावून सांगून काय करावं आणि कशा पद्धतीने करावं हे सगळं त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि ह्याच प्रामाणिकपणाचं फळ म्हणून आज आपण त्यांना देवगड तालुक्याच्या तहसीलदारपदी बघतो आहोत आणि त्याच पदावर आज ते निवृत्त होत आहेत. तर त्यांच्याबद्दल अनेक अनुभव आहेत. ज्यावेळी पवारसाहेब तहसीलदार झाले आणि ज्यावेळी आम्हाला समजलं, मुनगे गावातल्या लोकांना समजलं, त्यावेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला होता की आम्हाला तुमचा सन्मान करायचा, सत्कार करायचा, कारण तुम्ही तहसीलदार झालात, जरी तुम्ही लांबून आलेले असाल, शेकडो मैल दूरवरून आलेले असाल, परंतु या मुनगे गावामध्ये तुमचं जे नातं आहे आमच्याशी ते खूप जवळचं आहे आणि आम्ही त्यांना ग्रामस्थच समजतो. असे अनेक लोक मुनगे गावामध्ये सेवा करून गेलेत, तशातले हे सुद्धा. तर त्यांना आम्ही आज सुद्धा ग्रामस्थ समजतो. आता गमतीची गोष्ट सांगायची झाली तर तहसीलदार हे खूप मोठं पद आहे आणि खूप मोठं जबाबदारीचं आणि उच्च पद आहे. आणि या ठिकाणी जेव्हा ते तहसीलदार झाले तरी सुद्धा आता पण आम्ही कधी कधी त्यांना भाऊ म्हणून हाक मारतो. खरं तर हा कमीपणाचा विषय आहे. त्यांच्याबरोबर अनेक अधिकारी असतात, त्यांना सुद्धा कदाचित ते वाटत असेल की यांना भाऊ का म्हणतात. तर हे जवळचं नातं आहे, कारण भाऊ याच्यासाठी की तलाठी म्हणून ते रुजू झाले तेव्हापासूनच आमचं हे नातं होतं. आता आम्ही त्यांना साहेब म्हणतो, ही सुद्धा आमच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तर या ठिकाणी राहत असताना ज्यावेळी आमची सुद्धा इच्छा होती आणि ती इच्छा भगवती देवीच्या कृपेने पूर्ण आली की पवार साहेब तहसीलदार झाले. आणि त्यावेळी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना संपर्क केला होता की तुमचा सन्मान करायचा मुनगे ग्रामस्थांच्या वतीने. परंतु त्यांनी त्यावेळीच सांगितलं की मला सन्मानापेक्षा मुनगे गावात मी रुजू झालो, मुनगे गावातून मी पुढे पुढे गेलो, कार्यरत होत गेलो आणि त्यातून भगवतीचाच आशीर्वाद मी समजतो की मी या उच्च पदावर विराजमान झालो. त्यामुळे तुमच्या सन्मानापेक्षा मला तुमच्या शुभेच्छा खूप महत्वाच्या आहेत. आणि त्यानंतर असं एक ठरलं की अशा ठिकाणी तुमचा सन्मान व्हावा की ज्या ठिकाणी 4 लोक असतील, एखादा भगवती देवीचा उत्सव असेल आणि तो योगायोग भगवती देवीच्या यात्रेच्या वेळी आला. अर्थात ज्या वर्षी ते या ठिकाणी आले त्याच्यानंतर अनेक वर्ष आजपर्यंत सुद्धा सहकुटुंब सहपरिवार ते यात्रेच्या दिवसात या ठिकाणी भेट देत असतात. परंतु त्या वर्षीचा जो एक अनुभव होता तो वेगळा होता. त्या वर्षी ते तहसीलदार म्हणून आमच्या यात्रेमध्ये भेट देत होते आणि त्याच वेळी आम्ही ही संधी घेतली की भगवती देवीच्या यात्रोत्सवामध्ये त्यांचा सन्मान व्हावा. संपूर्ण यात्रोत्सवात असलेल्या भाविकांना, ग्रामस्थांना समजावं की आज देवगड तालुक्याच्या तहसीलदार पदी जे पवार साहेब विराजमान आहेत तहसीलदार म्हणून, ते मुनगे गावातून कुठेतरी घडत गेले किंवा मुनगे गावाचं त्यामध्ये कुठेतरी ऋणानुबंध आहे. आणि असा तो एक समारंभ त्या ठिकाणी भगवती देवीच्या आवारामध्ये झाला. आणि त्याच्यानंतर सुद्धा अनेक वेळा
यात्रा आता 2-3 त्याच्यानंतर यात्रा झाल्या, त्याच्यानंतर मुनगे गावात काही उत्सव असेल तर त्यावेळी सुद्धा ते नेमके जरी असले तर नक्कीच या ठिकाणी सहभाग घेतात आणि सहभाग दर्शवतात, येतात, भेट देतात. अशा प्रकारचा एक सौम्य मृदू असा माणूस, संयमी असा माणूस ज्या त्या अनेक वर्षापासून आम्ही त्यांना पाहत आलो. त्यांच्या स्वभावात आता सुद्धा कुठल्याही प्रकारचा फरक झालेला नाही. जरी आपण म्हणत असू तर तहसीलदार म्हणून जेव्हा ते एखाद्या गावामध्ये जातात तर लोकांसाठी साहेब आहेत, पण आज सुद्धा त्यांना भाऊ म्हणतोय. त्याचं कारण हेच की त्यांच्या स्वभावात कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही. अतिशय सौम्य, शांतपणे समोरच्याची बाजू समजावून घेणारा असा माणूस. तर आज ह्या निमित्ताने मला सुद्धा त्यांच्याविषयी बोलायची संधी मिळाली. अर्थात त्यांचे अनुभव भरपूर आहेत, परंतु तेवढं आपण बोलू शकत नाही. आणि मधल्या काळात अनेक गोष्टी, अनेक वर्ष गेलीत, परंतु संबंध अजून तशाच प्रकारचे आहेत. आणि आज सुद्धा ते सुद्धा आपल्या मुनगे गावाला आपलं गाव असं समजतात. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज ते तहसीलदार पदीच विराजमान असताना त्या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. यासाठी आमच्या तमाम मुनगे ग्रामस्थांच्या वतीने, संपूर्ण आमच्या पुजारे परिवाराच्या वतीने, लब्धेवाडीच्या वतीने, ज्या लब्धेवाडी मध्ये ते राहिलेत, त्याचबरोबर आमच्या मित्रवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांचं उर्वरित आयुष्य अतिशय आनंदाचं, सुखासमाधानाचं जावं असं भगवती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. पवार साहेब आणि माझ्या बाबतीत एक मला लक्षात राहण्यासारखा, कदाचित ते विसरले असतील, त्यांच्या लक्षातही नसेल, पण मला आठवणारा प्रसंग मी सांगू इच्छितो. कारण 12वीला असताना माझी 12वी सायन्सला असताना माझी प्रॅक्टिकल एक्झाम होती. आणि प्रॅक्टिकल एक्झाम ही रेग्युलर मध्ये माझी चुकली होती, जी देवगड कॉलेजला व्हायची होते 12वी सायन्सची. आणि साधारणपणे ती पूर्ण पेपर झाले त्याच्यानंतर आउट ऑफ टर्न म्हणून एक ती प्रॅक्टिकल एक्झाम लागते, ती कणकवलीला लागली होती. आणि अशा वेळी सलग 3 दिवस त्यावेळी अपडाऊन करणं, पावसाळ्याचे दिवस होते आणि 3 दिवस अपडाऊन करणं मला शक्य नव्हतं. परंतु पवार साहेब आणि मगाशी म्हटलं तसं की प्रत्येक कुटुंब, तसंच माझे वडील नाना बागवे यांचे संबंध सुद्धा घरोब्याचे होते. आणि त्यामुळे माझ्या वडिलांनी विनंती केली की मुलाची परीक्षा कणकवलीला आहे, तर साहेब म्हणाले की तू ठेवून दे त्याला 3 दिवस. आणि मी जवळजवळ आदल्या दिवशी आणि नंतरचा 1 दिवस असे 5 दिवस साहेबांच्या घरी मी होतो. अगदी मला घरच्या प्रमाणे त्यांनी वागणूक दिली आणि घरच्या प्रमाणे सगळं होतं. मला कुठल्याही प्रकारचा तिथे परकेपणा त्यांच्याही परिवारातून मला जाणवला नाही. मी 3 दिवसाची परीक्षा पूर्ण केली. 3 दिवसाच्या परीक्षेनंतर 1 दिवस तिथे त्यांनी मला ठेवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी मला माझ्या घरी सोडलं, मुनग्यामध्ये आणून सोडलं. म्हणजे खरोखरच ही अशा ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी लक्षात राहतात. आणि ते साहेब ही गोष्ट विसरली असतील, पण मला ती अजून गोष्ट आठवते आहे. तर हा प्रसंग मला त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने सांगावासा वाटतो, आपल्याशी शेअर करावासा वाटतो. धन्यवाद. त्यानंतर कणकवली, वाभे वैभववाडी, कुडाळ इथं विविध जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळल्या. पुढे कणकवली तहसील कार्यालयात निवासी नायब तहसीलदार म्हणून त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सरकारी काम 6 महिने थांब असं म्हटलं जातं, पण रमेश पवार यांनी या वाक्याला छेद देत कोरोना कालावधी, आकस्मिक मृत्यू, आपत्ती अशा वेळी शासकीय मदत प्रथम थेट लाभार्थीच्या कुटुंबियांना मिळवून दिली. आरजे पवार साहेब जे कलमड गावचे तलाठी राहिले, कलमडसाठी सर्कल म्हणून काम केलं, तालुक्यासाठी नायब तहसीलदार म्हणून काम केलं. पण कणकवली तालुक्यामध्ये कोरोनासारख्या काळामध्ये देखील एक चांगलं नियोजन आणि चांगलं काम या तालुक्यामध्ये जनतेने उभं केलं. माझं म्हणणं होतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की पवार साहेबांसारखा महसूल खात्याचा किंवा महसूल विभागाचा एक गाढा अभ्यास असणारा अधिकारी निवृत्तच होऊ नये या मताचं मी आहे. कारण मी असेल किंवा माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते ज्यावेळी गोरगरिबांचं किंवा सर्वसामान्यांचं एखादं योजनेविषयक काम घेऊन जायचं असेल तर आरजे पवार साहेब यांचंच मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढे पावलं टाकायचो. त्यामुळे आरजे पवार साहेबांना त्यांच्या सेवानिवृत्तीपर आयुष्यासाठी किंवा भविष्यासाठी मी कलमड गावचा सरपंच आहे नात्याने कलमड गावाच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन इथं उपविभागीय अधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून कार्य करताना त्यांनी प्रशासकीय कौशल्याची वेगळी छाप उमटवली. त्यानंतर कणकवली इथं निवासी नायब तहसीलदार म्हणून पुनश्च जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांची तहसीलदारपदी नियुक्ती झाली. 16 सप्टेंबर 2019 ते 13 जुलै 2023 या कालावधीत त्यांनी कणकवलीचे तहसीलदार म्हणून उल्लेखनीय कार्य केलं.
अमृत महोत्सवी वर्ष साजरं करताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तहसील कार्यालयात पहिला 75 फूट उंच झेंडा उभारून स्वातंत्र्य दिन साजरा करत परत केंद्र आणि राज्य शासनाचा उपक्रम राबवला. सर्वप्रथम आर.जे. पवार हे कणकवलीची ओळख निर्माण केली ती आर.जे. पवार सरांनी तहसीलदार साहेब म्हणून. सर्वप्रथम आम्हाला त्यांना भेटण्याचा योग आला तो म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये. कोरोनाच्या काळामध्ये शासन आणि डॉक्टर्स या लोकांनी जे काही एकत्रितपणे संघटितपणे काम केलं त्यामध्ये आर.जे. पवार साहेबांचा खरोखरच मोलाचा वाटा होता. आम्हालाही काम करताना त्यांनी फ्री हँड दिले होते आणि आम्हीही त्यांच्या साथीने काम केलं होतं. त्याचबरोबर त्यांची दुसरी ओळख म्हणजे त्यांना भेटण्याचा खरोखर चांगला योग आला तो ज्यावेळी शासनाने निर्णय केला की 75 कोटी ध्वज उभा राहावा त्या ध्वजाच्या कामाच्या वेळेस आर.जे. पवार साहेबांनी आम्ही कणकवलीकर या संघटनेत काही सर्व लोकांना एकत्र करून जो निर्णय घेतला आणि तो माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातील एकमेव उदाहरण असावं की कणकवली तालुक्यामध्ये 75 फुटी ध्वज हा उभारला गेला तो एकमेव आर.जे. पवार साहेबांमुळे आहे. खरोखरच त्यांचं काम चांगलं आहे, व्यक्ती चांगली आहे, व्यक्ती निष्पक्ष आहे, निर्भय आहे, स्वच्छ आहे अशी त्यांची माझी तरी ओळख आहे. कणकवली तहसील कार्यालयाचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्यानंतर 14 जुलै 2023 रोजी त्यांनी देवगड तहसीलदार पदाची धुरा स्वीकारली. पुढे 14 फेब्रुवारी 2024 ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत तहसीलदार अंधेरी मुंबई उपनगर इथं त्यांनी जबाबदारी सांभाळली. त्यानंतर 10 फेब्रुवारी 2025 पासून ते पुन्हा देवगड तहसीलदार म्हणून कार्यरत राहिले. रमेश पवार यांच्या संपूर्ण सेवा काळातील सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांच्या कारकिर्दीवर कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी, प्रशासकीय कारवाई अथवा फौजदारी गुन्ह्यांची नोंद नाही. तब्बल 36 वर्षांच्या सेवेत त्यांनी प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि कर्तव्य दक्षता कायम जपली. त्यामुळे महसूल प्रशासनात त्यांची ओळख निष्कलंक आणि आदर्श प्रशासकीय अधिकारी म्हणून निर्माण झाली. आर.जे. पवार 36 वर्षे महसूल खात्यामध्ये सेवा करून निवृत्त होते. खरं सांगायचं तर 29 मेला आणि 2 दिवस नॉन वर्किंग असल्यामुळे 29 मेला त्यांची निवृत्तीची तारीख आहे. गेल्या 36 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांची बहुतांश सेवा म्हणजे सुमारे 30 वर्षाची सेवा कणकवली तालुक्यातच झाली. थोडीफार सेवा देवगड तालुक्यात, थोडीफार सेवा कुडाळ तालुक्यात, थोडीफार सेवा श्रीवर्धनमध्ये, रायगड तालुक्यात, पण थोडीफार सेवा मुंबई उपनगरामध्ये. परंतु सर्वसामान्यपणे अगदी महसूल खात्यातल्या तळातल्या पायरीवरून, तलाट्याच्या पायरीवरून पदोन्नती मिळत निवृत्तीच्या वेळेला तहसीलदार पदापर्यंत गेलेला हा माणूस तसा थोडाफार गोडाच आणि बराचसा करारी होता. एखादं काम होणार नसेल तर ते कसं तरी करण्यापेक्षा ते कसं करता येईल याच्यासाठी मार्ग सुचवणं ही त्यांची खासियत होती. अगदी पुरातन काळातल्या म्हणजे आपण ज्याला बोटखत म्हणतो, जे आता अलीकडच्या महसूलमधल्या कुठच्याही लोकांना माहीत नसतात, त्या बोटखतापासून ते अगदी आत्ता इंट्रोड्यूस झालेल्या AI-पर्यंत आलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी स्वतः अभ्यास केला, त्याचा सातत्याने सगळ्याशी जोड घेतली. त्यामुळे एक संदर्भ ग्रंथ महसूलमधला म्हणून त्याच्याकडे बघायला लागतो. महसूलशी संबंधित जमिनीचे व्यवहार असतात, त्या जमिनीच्या व्यवहारामध्ये सुद्धा अगदी जुन्या काळातलं परिमाण साखळी हे आता मायक्रो म्हणजे हा जो एवढा लांब पल्ल्याचा प्रवास आहे हा साधारणपणे 150 वर्षांचा प्रवास आहे. हा पण त्यांच्या ठायी पूर्णपणे असल्यामुळे त्या दोन्ही पातळ्यांवर एक मार्गदर्शक म्हणून त्यांचा रोल निश्चितपणे महसूल खात्याला त्यांच्या निवृत्तीनंतर कमी जाणवणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांची सेवा आपल्याला कशी चालू ठेवता येईल याबाबत महसूल अधिकाऱ्यांनी प्रयत्न करून त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कार्यालय जेणेकरून त्याचा नागरिकांना फायदा होईल अशी जर व्यवस्था केली तर त्याचे असं सोयीचं होईल आणि लोकांच्याही सोयीचं होईल. खरं तर आर.जी. पवार साहेब हे तहसीलदार म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलं.
खरं तर एक शांत, संयमी आणि एक चांगलं नेतृत्व किंवा चांगल्या प्रकारचा प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी या जिल्ह्यातल्या जनतेनं पाहिलं. खरं तर 36 वर्षे त्यांनी महसूल विभागामध्ये ही कार्यतत्पर अशा पद्धतीची सेवा जनतेला दिलेली आहे. ते तलाठी होते, सर्कल होते, म्हणजे मंडल अधिकारी होते, नायब तहसीलदार होते आणि ते परत तहसीलदार अशा पद्धतीनं त्यांचा हा संपूर्ण महसूल प्रशासनामध्ये कार्यकाल गेलेला आहे. आणि खरं तर ज्यावेळी 2020-21मध्ये जो कोरोना काळ होता, त्या कोरोना काळामध्ये सुद्धा प्रशासकीय अधिकारी म्हणून किंवा तहसीलदार म्हणून ज्या पद्धतीनं त्यांनी ते जे संकट आणि जे आपत्ती जी आलेली होती, जे संकट कोरोनाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या जनतेवर आलेलं होतं, त्यावेळी चांगली सेवा देण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या अधिकारातनं त्या ठिकाणी केला. आणि एक कर्तव्यदक्ष, एक कार्यतत्पर आणि शांत, संयमी आणि लोकांना सगळ्यांना सहकार्य करणारा अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व RG पवार तहसीलदार साहेबांचं त्या ठिकाणी होतं. खरं तर ते निवृत्त झाल्यानं फार मोठं म्हणजे फरक हा प्रशासनावर त्या निमित्तानं पडणार आहे. कारण सर्वसामान्यांचा एक दुवा, लोकांचा विषय त्या ठिकाणी समजून घेणं आणि त्याला त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये बसून त्याला तो निर्णय करणं, ही भूमिका सातत्यानं पवारसाहेबांची त्या ठिकाणी राहिलेली होती. आणि त्यामुळे त्यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून, तहसीलदार म्हणून काम करत असताना माणसंसुद्धा तितक्याच ताकदीनं जोडलेली होती आणि म्हणून ते सेवानिवृत्त होत आहेत. मला त्यांना त्यांच्या म्हणजे आता प्रशासकीय याच्यामधनं ते निवृत्त झाल्याच्या नंतर पुढचं जे त्यांचं जे सगळं आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जावं, निरोगी जावं आणि त्या ठिकाणी त्यांचं सगळं त्या ठिकाणी भविष्य आहे ते चांगलं, त्या ठिकाणी पुढची वाटचाल त्यांची चांगली हो अशी या निमित्तानं एक परमेश्वरचरणी प्रार्थना. आणि तहसीलदारांचं जे काम आहे म्हणजे तलाठी, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार, ते तहसीलदार, हा जो काही सगळा प्रवास आहे, हा प्रवास त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेला आहे, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांमुळे म्हणजे अनेक प्रलंबित प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय मिळाला, अनेक लोकांना मार्ग मिळाला, मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळे लोकांची जलद गतीनं त्या ठिकाणी कामं झाली. आणि म्हणून एक चांगला एक प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार म्हणून त्यांनी त्या समाजामध्ये आपलं एक नाव त्या ठिकाणी कामातून नाव निर्माण केलेलं आहे. देवगड तहसील कार्यालयाची नवीन इमारत उभी राहिल्यानंतर कार्यालय परिसर अधिक सुबक, सुरक्षित आणि लोकाभिमुख करण्यासाठी रमेश पवार यांनी विशेष पुढाकार घेतला. कार्यालयाभोवती संरक्षक कंपाऊंड वॉल उभारून परिसराचं सुशोभीकरण केलं. प्रशासनातील माहिती नागरिकांपर्यंत सहज पोहोचावी यासाठी बोलक्या भिंती या अभिनव संकल्पनेतून विविध माहितीपर फलक उभारण्यात आले. या उपक्रमांमुळे सामान्य नागरिकांना शासकीय योजनांची माहिती अधिक सुलभ झाली. ग्रामीण भागातील जनता कामानिमित्तानं तालुक्यातील तहसील कार्यालयात येतात. सामान्य जनतेला थंड पाणी मिळावं यासाठी ब्लू स्टार कूलर देखील त्यांनी बसवलाय. पावसाळ्यात कार्यालय परिसरात नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन त्यांनी फ्लेवर ब्लॉक बसवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे नागरिक, कर्मचारी आणि वयोवृद्धांना मोठा दिलासा मिळाला. लहान सहान अडचणी ओळखून त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं ही त्यांच्या कार्यशैलीची खास वैशिष्ट्य ठरली आहे. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे तसेच विविध शासकीय कार्यक्रमांसाठी दरवर्षी तात्पुरते व्यासपीठ उभारावं लागत असे. ही बाब लक्षात घेऊन त्यांनी कायमस्वरूपी व्यासपीठ उभारलं. त्याभोवती संरक्षक भिंत बांधून त्याला शासकीय स्वरूप प्राप्त करून दिलं. प्रशासनात सौंदर्य दृष्टी, नियोजन शक्ती आणि दूरदृष्टी यांचा सुंदर संगम त्यांच्या कामातून दिसून आला. आपत्ती व्यवस्थापनात कायम पुढाकार, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती किंवा अचानक उद्भवलेल्या समस्यांमध्ये रमेश पवार हे नेहमी घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थितीचा आढावा घेणारे अधिकारी म्हणून ओळखले गेले. ऑन दी स्पॉट जाऊन समस्या समजून घेणं आणि तातडीनं उपाययोजना करणं ही त्यांची कार्यपद्धती. त्यामुळे प्रशासनाविषयी जनतेच्या मनात विश्वास आणि आत्मीयता निर्माण झाली. रमेश पवार यांनी आपल्या कारकिर्दीत अधिकारापेक्षा सेवा महत्त्वाची मानली. प्रशासन हे जनतेसाठी असतं हा विचार त्यांनी आपल्या प्रत्येक कृतीतून जपला.
अधिकारी म्हणून अधिकार गाजवण्याऐवजी लोकांच्या समस्या सोडवणं, कार्यालयीन कामकाज सुलभ करणं आणि प्रशासन अधिक संवेदनशील बनवणं यावर त्यांनी भर दिला. आज ते शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत असले तरी त्यांच्या कार्याची छाप देवगड तालुक्याच्या प्रशासनावर कायम राहणार आहे. त्यांनी उभारलेल्या सुविधा, राबवलेल्या संकल्पना आणि जपलेली लोकाभिमुख कार्यपद्धती ही पुढील पिढीतील प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. निवृत्तीचा वार, दिनांक, वेळ माहिती असूनही जनतेला अपेक्षित असं प्रशासकीय काम सुरूच आहे. सर्वसामान्य नागरिकांना आपल्या घरचाच अधिकारी म्हणून ओळख निर्माण करून देत कामकाजात वेगळी ओळख निर्माण केलेल्या अधिकारी यादीत रमेश पवार यांचा आवर्जून उल्लेख केला जातोय एवढं मात्र खरं.